मुळात हा विषय माझी क्लिप नाही, जोडतोड करून ही जोडलेली क्लिप आहे. आणि गेल्या 25 वर्षात मी सर्वसामान्य माणसांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत विरोधकांना माझ्या विरोधात येणं त्यांना जड जाणार आहे, त्याचं हे विरोधकांनी केलेलं हे षडयंत्र आहे असं माझं मत आहे. आणि मी आत्ता या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करतो आहे, मार्केट यार्ड पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर पोलीस पोलिसांचं काम करतील. जो संबंधित त्याच्यातला कोणी व्हायरल क्लिप केली, कुठून आली, कशी आली, हे पोलिसांचं काम पोलीस करतील. आणि पुढच्या ह्याच्यात पोलिसांच्या त्यांच्या नेहमीच्या कारवाईप्रमाणे कारवाई करतील असं पोलिसांवर माझा विश्वास आहे. मी पोलीस कंप्लेंट करतो आहे आणि ही माझी क्लिप नाही आणि माझा आवाज येणं हे माझं ठाम मत आहे. या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना बोलायचा प्रयत्न केला आणि कोण बदनाम करायचा प्रयत्न करतोय तुम्हाला? वरिष्ठांचे शहराध्यक्ष माननीय जगदीश मुळीक, माननीय महापौर, तर चित्राताई वाघांशी माझं बोलणं झालं. या सगळ्यांना मी माझी माहिती दिलेली आहे की आपले भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रचलेलं षडयंत्र आहे. गेल्या 25 वर्षात त्यांना जे जमलं नाही ते प्रचंड काम केलेलं, सर्वसामान्य माणसांमध्ये जे आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला त्याला जे यश येतं, लोक सगळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत. येणाऱ्या निवडणुकीत त्यांना जे वाटते की इथं जर सुनील कांबळेला बदनाम केलं तर आपला फायदा होऊ शकतो, ह्या हेतूने आत्ता हे आंदोलन वेगवेगळ्या आत्ता ते सोशल मीडियात त्यांचं जे कारस्थान चालू आहे हे माझं मत आहे.